कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. कारवारात राज्य गृहमंत्री आणि जिल्हा पालकमंत्री 2 दिवस जिल्हा दौऱ्यावर. कारवार जिल्ह्याच्या कुमटा तालुक्याच्या श्री क्षेत्र गोकर्णात गृहमंत्री डॉक्टर जी परमेश्वर आणि जिल्हा पालकमंत्री श्री मंकाळे वैद्य हेमी गोकर्णच्या श्री महागणपतीक आणि श्री महाबळेश्वर देवालय आत्मलिंगाक पूजा करून कारवारात गृह खात्याच्या प्रगती परीक्षण सभेत हजर जाऊन 2 दिवसाच्या कारवार जिल्ह्याच्या प्रगती संबंधात विषयाचेर वास्तव करचे आसात असे प्रसार माध्यमांक कळयला. ಒಳ್ಳೆ ಫಿಲ್ಮ್ ಸಿಗ್ತಾ ಇದೆಯಾ? ಪಟ್ಟಿಗೆ ಸೂರ್ಯ ಪಟ್ಟಿಗೆ ಮಂಜು ಹಿಂದ ಮಂಜು ಮತ್ತೆ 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 ಇದು ಮಾಡಿದೆ ನಾವು ಅಡ್ಡ ತಗೋಬಿಡ್ತೀವಿ. बीजेपी वतीन कारवारात राज्य सरकाराविरुद्ध आंदोलन. कारवारच्या बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याकडेन सरकाराविरुद्ध घोषणा देऊन बीजेपी कार्यकर्त्यांनी आंदोलन केले. या वेळार राज्य बीजेपी उपाध्यक्ष श्रीमती रुपाली एस नाईक हेमी सांगले की राज्याचे उपमुख्यमंत्री श्री डी.के. शिवकुमार हेमी खाजगी टीव्ही चॅनलान विचारिल्ल्या प्रश्नाचे उत्तर दिताना संविधान बदल करून मुस्लिम समाजाक 4% विशेष सवलत दितले असे वक्तव्य केले. हेचो निषेध करून आज राज्यव्यापी आंदोलन सुरू आसा असे तेमी सांगले. काँग्रेस सरकारान डॉक्टर आंबेडकर हेमगेल्या संविधानाविरुद्ध वक्तव्य केले असून उपमुख्यमंत्री श्री डी.के. शिवकुमार हेमी राज्याच्या जनतेकडे क्षमा याचना करून मुस्लिम समाजाक दिवचे ठरयिल्ले 4% सवलत फाटी घेऊ जाय असे तेमी सांगले. या वेळार उपमुख्यमंत्री हेमगेली प्रतिकृती दहन करचे वेळार बीजेपी कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये शाब्दिक चकमक झाली. या आंदोलनात जिल्हास्तरीय आणि ग्रामीण मंडळ, पक्षाचे ग्रामपंचायत अध्यक्ष, सदस्य, महाशक्ती केंद्र, शक्ती केंद्राचे अध्यक्ष, बूथ अध्यक्ष आणि कार्यकर्ते हजर आशिले. संविधान विरोधी कांग्रेस सरकारಕ್ಕೆ संविधान विरोधी कांग्रेस सरकारಕ್ಕೆ ತೊಲಗಲಿ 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 ಕೊಡಲೇಬೇಕು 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 ಭ್ರಷ್ಟ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಭ್ರಷ್ಟ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, घरप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां,
शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्यापाना तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.